काबुली आणि गेळे संदर्भातला एक जमीन काबुलायतदार जमीन वाटपा संदर्भातला एक GR आलेला होता आणि त्याची आपल्याला सर्वांना माहिती आहे। आणि त्यावेळी आम्ही गेळे गाव म्हणून सर्वांना आम्ही सांगितलेलं की ह्या GR मध्ये काही त्रुटी आहेत, त्यामुळे त्या संदर्भात कुठल्याही पद्धतीचा आनंद नको किंवा जे काही सेलिब्रेशन म्हणतात त्या पद्धतीचं आम्ही टाळलेलं होतं। आणि ह्यातल्या त्रुटी ज्या होत्या त्या आम्ही सन्माननीय पालकमंत्री महोदयांना त्यावेळी कळवलेल्या होत्या। आणि त्याच्यानंतर ह्याच्यामधलं वाटपा संदर्भातले डिटेल अहवाल, डिटेल माहिती ही संपूर्णपणे गोळा करण्यात आली। जी काही कुटुंब यादी होत्या त्या कुटुंब यादीमध्ये बरेचसे मयत होते, त्यामधलं सुधारित संपूर्णपणे म्हणजे ग्रामस्थाने ग्रामपंचायतीने एकत्र बैठक घेऊन त्यामध्ये सुधारणा केल्या आणि ह्या सुधारणा करून आम्ही संपूर्णपणे पालकमंत्र्यांच्या इथे तो अहवाल मांडला। आणि त्यानंतर साधारणतः 3 ते 4 बैठका ह्या संदर्भात या गेळेगावच्या जमीन वाटपाच्या संदर्भात मंत्रालयीन स्तरावरती झाल्या। आणि त्यातली स्पेसिफिक 13 मार्च 2024ची बैठक, आता हे जे आम्ही सांगतोय हे जे संपूर्णपणे प्रोसेस जी केली गेली ती आम्ही गेळे गाव म्हणून या संपूर्ण विषयाला लीड करत होतो। ह्याच्यामध्ये प्रशासनाची कुठल्याही पद्धतीची एकही प्रक्रिया त्यांनी केलेली नाही आहे। म्हणजे प्रशासन म्हणून त्यांनी 26 जुलै 2023 नंतर जे करणं अपेक्षित होतं ते त्यांनी केलेलं नाही, पण पर्यायाने आम्ही ह्या सर्व गोष्टी अभ्यासू पद्धतीने मांडत होतो। आणि त्याच्यानंतर 13 मार्च 2024ची मंत्रालय स्तरावरती सन्माननीय पालकमंत्री महोदय नामदार रवींद्र चव्हाण साहेबांची इथे बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जे सर्व वनविभागापासून सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी वगैरे सर्व उपस्थित होते आणि त्यांनी सुचवलेल्या वनविभागाने सुचवलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे वाटप व्हावं असा एक निष्कर्ष काढण्यात आला। आणि त्याच्यामध्ये निव्वळ महाराष्ट्र शासनाच्या जमिनी आणि महाराष्ट्र शासन अधिक ज्या वनसंज्ञा म्हणून विषय लागलेले आहेत अशा जमिनी आणि त्याची करण्यात येणारी ट्रीटमेंट ह्या संदर्भात चर्चा झाली। आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ह्या संदर्भातले जे अधिकार जे आहेत ते त्या जिल्हाधिकाऱ्यांना तिथे दिलेले आहेत, कारण की ही महाराष्ट्रातली एकमेव अशी असलेली केसेस होत्या, कारण की अशा पद्धतीची कुठलीही पद्धत काबुलायतदार पद्धतीची जमिनी ह्या महाराष्ट्रात अन्य ठिकाणी आढळून येत नाहीत। आणि त्याच्यानंतर 13 मार्च 2024च्या बैठकीमध्ये पालकमंत्री महोदयांनी जे काही अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले त्याप्रमाणे सूचना केल्या आणि ग्रामस्थांनी दिलेल्या प्रस्तावानुसार ह्या जमिनीचं वाटप करावं अशा त्यांनी सूचना दिल्या। 14 मार्चला लगेच या संदर्भात आचारसंहिता लागली जी अपेक्षित होती, म्हणजे लोकसभेची आचारसंहिता ही अपेक्षित होती। आणि त्यानंतर आपल्याला प्रशासनाचा वेळ काढू कारभार कसा असतो तर आम्ही त्याच्यावरती पर्याय म्हणून आम्ही ग्रामस्थांनी स्वतः त्या संदर्भातल्या सर्व पद्धतीच्या जमिनीच्या मोजण्या करून घेतल्या। ज्या रिझर्व्ह फॉरेस्टच्या जमिनी आहेत त्याची आम्ही पूर्णपणे जी काही बाउंड्री करायची असते ती बाउंड्री करून घेतली आणि संपूर्णपणे गावातल्या निव्वळ महाराष्ट्र शासनाच्या जमिनी आणि महाराष्ट्र शासन प्लस वनसंज्ञा अशा जमिनी अशा त्याची पद्धतशीर मांडणी केलेली पूर्णपणे अहवाल तयार केला। आणि हे वारंवार केल्यानंतर 16 जुलै आपल्याला माहिती आहे 6 जुलैला आपल्या जिल्ह्यातली आचारसंहिता संपली, कारण की तोपर्यंत आम्हाला वाट बघावी लागत होती, कारण की जवळपास 1 महिन्याची ती पदवीधरची आचारसंहिता आपल्याला आली। 16 जुलैच्या जिल्हा नियोजनच्या बैठकीच्या वेळीसुद्धा या संदर्भात स्पेसिफिक बैठक झाली आणि त्याच्यामध्ये सुद्धा पालकमंत्री महोदयांनी जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले। त्यांनी 13 मार्चला सुद्धा निर्देश दिलेले होते की तुम्ही ह्या संदर्भातली टाईम बाउंड ॲक्टिव्हिटी आणि तुमचं कशा पद्धतीने तुम्ही वाटप करणार हे तिथे टाईम टेबल तुम्ही जमा करा। 13 मार्चला निर्देश देऊन, त्याच्या आधी निर्देश देऊन आणि 16 जुलैला सुद्धा निर्देश देऊन प्रशासन हे त्याच्यामध्ये निष्क्रिय पद्धतीने वागत असल्याचं आम्हाला त्याच्यामध्ये आढळलं। आम्ही त्यावेळी त्यांना सांगितलं की हा जर निष्क्रियपणा तुम्ही जर सोडला नाहीत तर आम्ही येणाऱ्या 7 दिवसामध्ये उपोषणाचा एवढा आम्हाला मार्ग दिसतो, कारण की एकही एन्क्रोचमेंट नसलेलं जिल्ह्यात हे एकमेव उदाहरण आहे ज्याच्यामध्ये
गाव एकत्र येऊन तुम्हाला वाटपाचं पूर्ण त्याचे नकाशासहित संपूर्णपणे जमिनीचं विवरणपत्रासहित हे सर्व देतं आहे, असं कुठेही जिल्ह्यात उदाहरण नाही. आणि हे करत असताना प्रशासनातर्फे एकही पाऊल ते पुढे आल्याचं आम्हाला दिसले नाहीत. बरं, हेड ऑफ द डिस्ट्रिक्ट म्हणून पालकमंत्री स्वतः सांगतायत की तुम्ही हे करा, हे करा, हे सातत्याने करा ही गोष्ट. एवढं सांगूनही जर ते लोक काही करत नसेल तर त्यावेळी आम्ही सांगितलं की आम्ही ह्याच्यामध्ये उपोषणाचा मार्ग करणार. आता ह्यामध्ये ह्या उपोषणाच्या माध्यमातनं की का ते करत नाही आहेत, प्रशासन का करत नाही आहेत, त्यांच्या ह्याच्यामध्ये काय इंटरेस्ट आहे, पडद्यामागे ह्याच्यामागे कोण सूत्रधार आहे का, ह्या सर्वांचं जे बुरखा फाडण्याचं जे काम आहे हे पुढच्या ह्या जे काही आमरण उपोषण होईल त्या माध्यमातून होईल. आणि आम्हाला एक अशी अपेक्षा आहे की आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून एखादा अभ्यासात्मक विषय मांडला तर सामान्य माणसाला न्याय मिळण्याचं काम होतं. आणि त्यासाठी आपल्यासमोर हा विषय आम्ही मांडला. उद्या गुरुवार जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर माझ्यासहित सर्व ग्रामस्थ आहेत, आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. कारण की आमच्यासमोर पर्याय नव्हता. आपण जर बघितलं असेल तर प्रशासनाला खडसावण्याचं काम हे पालकमंत्र्यांनी त्या DPDCमध्ये केलेलं होतं की तुम्ही चुकीचं काय करू नये, प्रशासन म्हणून तुमची व्याख्या काय असते हे सांगण्याचं काम त्यांना तिथे केलेलं होतं. आणि हे तुमच्यासमोर संपूर्णपणे उघड आहे, विचारलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांवरती कोणाचा दबाव आहे का, तेही प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजे. वाटप केलेले नकाशे जरी दिले तरी ते होत नाही आहेत. मला सांगतो ह्याच्यामागे सांगतो मी तुम्हाला सांगितलं ना, ह्याच्यामध्ये बरंचसं कन्फ्युजन करण्याच्या गोष्टी चालू असतात. मुळात जमिनी ह्या दोन प्रकारच्या आहेत. निव्वळ महाराष्ट्र शासन ज्या जिल्हाधिकाऱ्यांना वाटण्याची मुभा आहे, स्ट्रेट अवे ते वाटू शकतात. आणि दुसरी जमीन म्हणजे जी निव्वळ महाराष्ट्र शासन अधिक त्याच्यामध्ये वनसंज्ञा लागलेली आहे, प्रायव्हेट फॉरेस्ट ॲक्ट 1975चा तो त्याच्यामध्ये लागला आहे. त्याच्यामध्ये 13 मार्च 2024च्या मी तारखेचा परत एकदा उल्लेख करतो. त्यावेळी बैठक झाली मंत्रालयात. त्याच्यावेळी मंत्रालय स्तरावरती जे वनाचे अधिकारी होते, मला त्यांची नावं नाही माहिती पण त्यावेळी होते, त्यावेळी त्यांनी सरळ सरळ सांगितलं की ह्या जमिनी, ह्या काबुलायतदार हा एकमेव इंडिपेंडेंट विषय असल्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्या पॉवर्स दिलेल्या आहेत की त्यांनी त्याची स्क्रुटिनी करून त्याचंही वाटप ते करू शकतात. आणि हे त्यांनाही माहिती आहे. 16 जुलैच्या बैठकीमध्ये त्यांनीही ते ॲक्सेप्ट केलं की हो आम्ही ते वाटप करू शकतो. मग ते आता का करत नाहीत ते त्याच्यासाठीच आम्ही उपोषणाला बसलो. त्याच्यावरती ॲक्शन व्हावी, बरोबर आहे. आमचा हे बघा चांगल्या पद्धतीचं आउटपुट याच्यामधनं बाहेर पडावं, त्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो. मी अत्यंत त्वेषाने हा विषय मांडतो आहे, लक्षात घ्या. यांना सर्वांना माहिती आहे की आम्ही कधीही आजवर मीडियासमोर ह्या विषयामध्ये आलो नाही. मी तुम्हाला एक वाक्य स्टार केलेलं होतं की 26 जुलै 2023ला ज्यावेळी हा GR झाला त्यावेळी आमचे पत्रकार मित्र सन्माननीय अमोलजी इथे आहेत. मी त्यांना बरोबर 12 वाजता फोन केलेला की अशा पद्धतीचा GR होतो आहे. मी तुम्हालाही फोन ट्राय केलेला. मी त्यावेळी त्या प्रसंगी उपस्थित होतो. आणि ते वाचल्यानंतर साहेबांनाही मी सांगितलं आणि ह्यांना सर्वांना सांगितलं की पेढे वाटू नका, ह्याच्यामध्ये त्रुटी आहेत, लक्षात घ्या. आम्ही ह्या त्वेषाने हा विषय मांडतो आहे. माझं इंटेन्शन काय माहिती आहे का की हे वाटप व्हावं. कारण की होऊ शकतं का तर होऊ शकतं. ग्रामस्थांमध्ये एकी आहे का तर हो एकी आहे. समसमान पद्धतीने होऊ शकतं का तर आहे, हे होऊ शकतं. कसं होऊ शकतं हेही डिटेलमध्ये आम्ही दिलं. सांगतो की तुम्ही फार म्हणजे मी छोटा कार्यकर्ता आहे. मी तुम्हाला विषय हा सांगतो आहे की तो 99चा तुम्ही विषय मांडताय. 2023ला जुलैमध्ये हा विषय महाराष्ट्र शासन स्तरावरती सॉर्ट आऊट झाला आहे. जे मंत्रिमंडळाने जे करायचं असतं ना ते त्यांनी त्यांचं केलं आहे. आता खालचं इम्प्लिमेंटेशनचा विषय हो. इम्प्लिमेंटेशनमध्ये आम्ही इनपुट देतो आहे ना, मग ते करा. बरं, हेड ऑफ द डिस्ट्रिक्ट तुम्हाला सांगतायत की करा आणि आम्ही त्याही वेळी सांगितलेल्या नाही. मी सांगून
किंवा आपण हे करून होणार नाही, आउटपुट निघत नाही ना त्याच्यामध्ये 2 मिनटं लोंढे सर, मी सांगतो ना, निघत नाही तर तो माणूस इफेक्टिव्ह नाही हे समजतं, लक्षात घ्या. मला विषयाला डायल्यूट करतोय मी. माझी एक सायंटिफिक विषय होता ना तो मांडला. अजून ह्याच्यावरती टेक्निकली जर काही प्रश्न असतील तर मला विचारा. हेक्टर ही निव्वळ महाराष्ट्र शासन आहे आणि 364 हेक्टर जमीन 289 हेक्टर ही निव्वळ महाराष्ट्र शासन आहे आणि 364 हेक्टर जमीन, मी 5-10 इथे तिथे फिगर चुकत असेल तर माझी, पण ती महाराष्ट्र शासन अधिक वनसंज्ञा आहे. ह्याच्यामध्ये टोटल शासनाने जे स्थापित केलेले कुटुंब होते ते 274 होते. मग त्याच्यामध्ये आता शासन म्हणतं 269, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही मयत आम्ही ग्रामपंचायतीने आम्ही संपूर्णपणे ग्रामस्थांनी जी लिस्ट काढली आहे त्याच्यामध्ये काही मयत असतील ते सोडून 269 आणि 259 आहेत ना, 259 आहेत आजच्या डेटला. शोधण्यासाठी आता बसणार आहोत उपोषणाला. तो जो 23 जुलैचा GR आहे ना त्याच्यामध्ये चौकुळ हा त्याचा भाग नाही आहे. आंबोली आणि गेळ्यापुरते तो GR. प्रशासनाला द हेड, जे प्रशासन म्हणून याचे हेड आहेत ते कलेक्टर आहेत, लक्षात घ्या. पॉवर्स ज्या आहेत त्या GR तर्फे ह्या पॉवर एम्पॉवर कोणाला केलं आहे तर डिस्ट्रिक्ट कलेक्टरला केलं आहे. तेच इम्प्लिमेंटेशन करणार. जर आमच्या पालकमंत्र्यांना जर एम्पॉवर केलं असतं ना तर इतक्यात हा विषय झाला असता. आमची मुख्य मागणी हीच आहे की जो अहवाल आम्ही ग्रामस्थांनी जमा केलेला आहे शासनाकडे जो अहवाल जमा केलेला आहे त्याप्रमाणे त्याचं वाटप व्हावं. कसा असतो विषय की प्रत्येकाच्या अंडरस्टँडिंगप्रमाणे तो व्यक्ती, मी माझा विषय सांगतो, मला त्याच्यामध्ये ज्यावेळी आम्ही एखादी विषय सुरुवात करतो ना त्यावेळी आम्हाला माहिती असते की हा विषय बाबा काय, कशा पद्धतीने टेक्निकली काय. आम्ही ह्या विषयातर्फे माझी जी भूमिका होती तुम्हाला मी मांडली. जो न्याय आहे तो आम्हाला मिळाला. न्याय म्हणजे काय की वाटप, हे ह्याच्यात दुसरं काय आहे, ह्याच्यात तेच आहे ना. प्रशासन म्हणून तुम्ही ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे, तेच आहे, आम्ही तेच सांगतो. त्याची स्क्रुटिनी केली पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.